मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं बी यू विनर या यूट्यूब चॅनलवर एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत। महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2021 संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक प्रसिद्धी पत्रक जारी केलेलं आहे। काय आहे या प्रसिद्धी पत्रकामध्ये महत्त्वपूर्ण सूचना प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2021 दिनांक 21 नोव्हेंबर 2021। महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 21/11/2021 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2021 पेपर 1 आणि पेपर 2 अंतरिम निकाल परिषदेच्या mahatt.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे। महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2018 व 2019 मधील गैरप्रकाराच्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यामध्ये सहभागी उमेदवारांच्या विरुद्ध या कार्यालयाचे दिनांक 3/8/2022 व दिनांक 14/10/2022 आदेशान्वये शास्ती निश्चित करण्यात आलेली आहे। सदर शास्तीमधील उमेदवार हे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2021 प्रविष्ट झाले आहे, त्याचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे। निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांना आपले निवेदन सादर करण्यासाठी दिनांक 21/10/2022 ते 5/11/2022 पर्यंत निवेदन सादर करण्यासाठी मुदत देण्यात आली होती। यापूर्वी निवेदन सादर न केलेल्या किंवा सुनावणीचे सूचनापत्र प्राप्त न झालेल्या उमेदवारांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी अंतिम संधी देण्यात येत आहे। त्यांनी आपले म्हणणे किंवा निवेदन msc@cmet.com या ईमेलवर दिनांक 4/12/2022 पर्यंत पाठवावे। दिनांक 4/12/2022 नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा तसेच ईमेल व्यतिरिक्त अन्य मार्गाने आलेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी। काही उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षेच्या गैरप्रकारामध्ये ऑलरेडी दोषी आढळलेले आहेत, अशा उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा 2021 सुद्धा दिलेली आहे आणि अशा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे। आपले मत निवेदनाच्या माध्यमातून मांडण्याची संधी या उमेदवारांना देण्यात आलेली होती। आणखी सुद्धा या संधीला मुदतवाढ देण्यात येत आहे। 4/12/2022 पर्यंत उमेदवारांना आता आपले निवेदन पाठवता येणार आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे हे निवेदन फक्त ईमेलच्या माध्यमातून करावे लागणार आहे। 4/12/2022 नंतर प्राप्त झालेल्या कोणत्याही निवेदनाचा विचार परीक्षा परिषदेच्या कडून करण्यात येणार नाही आहे। दिनांक 29/11/2022 शैलेजा दराडे आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे।